मित्रांनो, आपण ही मस्तपैकी ताजी ताजी झाडाची शेगलाची भाजी तोडून आणलेली आहे. तर आता आपल्याला ही भाजी साफ करायची आहे. फक्त पानं आम्ही त्याची काढून घेणार आहोत. तर स्वच्छ धुवावी पण लागेल, कारण याच्यावर थोडीफार धूळसुद्धा साचलेली आहे. तर आता आपण ही भाजी साफ करून घेऊयात. ते बघा, अशा प्रकारे ही भाजी साफ करायची असते. हिची जी पानं असतात ना, ते अशी ओढायची असतात, ती सलग निघतात. जर निघाली नसेल तर मग ते आपल्याला हाताने काढून घ्यावी लागतात. जर भाजी कोवळी असेल तर ती लगेच निघतात पानं. तर ही अशा प्रकारची शेगलाची भाजी मित्रांनो आपल्या कृष्णाला फारच मनापासून आवडत होती. त्यामुळे मित्रांनो ही भाजी गोकुळ अष्टमीच्या दिवशी भरपूर प्रमाणात खाल्ली जाते. आता शहरी भागामध्ये ही भाजी भेटत नाही. तर आमच्या जवळच एक शेगलाचं झाड होतं, तर त्याची आम्ही शेगलाची पानं तोडून आणली होती. तर मित्रांनो, या देवाच्या कृपेने आम्हाला ही शेगलाची भाजी इथेच मिळालेली आहे. तर आता ही भाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हालासुद्धा कुठे मार्केटमध्ये किंवा तुमच्या जवळपास झाड असेल तर ही शेगलाची भाजी ही अशी असते, मी तुम्हाला दाखवलं आहे. तर तुम्ही नक्की तोडून आणा आणि त्याची भाजी बनवून नक्की खावा. तर मित्रांनो, या अशा प्रकारे आम्ही शेगलाच्या ज्या ढाळे आहेत त्याची पानं मस्तपैकी काढून घेतो. ते बघा, आता या शेगलाच्या ज्या ढाळ्या असतात ना, त्या साफ केल्यावरती ह्या बघा अशा दिसतात. त्याला आम्ही एकही पान सोडलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे साफ करून घ्यायच्या. तर ते सर्व शेगलाच्या ज्या ढाळ्या आहेत त्या आम्ही त्याची पानं काढून घेतो, साफ करून घेतो आणि मग ही पानं आम्ही चिरूनसुद्धा घेतो. त्यानंतर आपण ह्याला आणखीन काय साहित्य लागतं ते एकदा पाहून घेऊयात. तर मित्रांनो, आपण एवढी सगळी जी शेवग्याची भाजी आणली होती तोडून, तर त्याची आपण साधारण एवढी भाजी आता आजच्या रेसिपीसाठी वापरणार आहोत. कारण आणखीन एक रेसिपी मी त्या भाजीची करणार आहे. तर आता आपण ही शेवग्याची भाजी छानपैकी अशी धुवून अशी चिरून घेतलेली आहे, आपण पाहू शकता. तर आजची आपली रेसिपी आहे शेवग्याच्या पानांची भाजी. तर आता त्यासाठी आणखीन काय साहित्य लागतं तर मी आता तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम तर आपण हा शेवगा घेतलेला आहे, छानपैकी त्याची पानं चिरून घेतलेली आहेत. अर्ध नारळाचं वळं आपण छानपैकी किसून घेतलेलं आहे. तेल गरजेप्रमाणे आपण वापरणार आहोत. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ आणि 4 हिरव्या मिरच्या आपण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर अत्यंत कमी साहित्यामध्ये छान औषधी परिपूर्ण अशी भाजी आज आपण बनवणार आहोत. तर मित्रांनो, ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. ह्याचे जे औषधी गुणधर्म आहेत ते मी तुम्हाला रेसिपीच्या मध्ये नक्की सांगेन. चला तर मग आता आपण वळूयात आपल्या रेसिपीकडे. तर मित्रांनो, भाजी बनवण्यासाठी आपण हे भांडं गॅसवर ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. आता आपण फोडणीसाठी त्यामध्ये मिरची टाकून घेऊयात. आता आपण यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा छानपैकी शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. आता कांदासुद्धा आपला मस्तपैकी भाजून घेतलेला आहे आपण. आता त्यामध्ये आपल्याला शेवगाची भाजी टाकायची आहे. तर मित्रांनो, छान अशी औषधी परिपूर्ण अशी ही भाजी आहे. फारच जास्त औषधी गुणधर्म असतात. जसं तुम्ही शेवग्याच्या शेंगा तुम्ही खाल्ल्या असेल, त्याचे जर तुम्हाला गुणधर्म माहिती असेल औषधी, तर अगदी तेच गुणधर्म या भाजीमध्ये सुद्धा असतात. इवन जास्त गुणधर्म असतात. जवळपास 108 रोगांवरती म्हणजे 108 आजारांवरती मात करण्याची या भाजीमध्ये ताकद असते मित्रांनो. फारच औषधी अशी भाजी आहे. आणि शेवग्यामध्ये मित्रांनो 2 प्रकार देखील असतात. थोडासा एक शेवगा जो असतो
तो छान असा तुरट असतो, थोडासा कडवटसुद्धा असतो तो. तर आजचा आपण जे शेवगा आणलेला आहे ना तोडून, तो छान असा गोडूस आहे, म्हणजे त्याला असं तुरटपण अजिबात नाही आहे. तर त्यामुळे आपण ही भाजी जी आहे ती डायरेक्ट आपण बनवत आहोत. नाहीतर काय होतं, ही भाजी बनवण्यापूर्वी तुम्हाला या भाजीच्या पानांचं थोडंसं पाणी काढून घ्यावं लागतं उकळून, जेणेकरून त्याच्यातला जो तुरटपणा असतो तो निघून जातो. आणि मित्रांनो, जर या भाजीमधले औषधी गुणधर्म जर म्हणाल, जर लहान मुलं असतात किंवा मोठी माणसं असतात त्यांना कधी कधी जंताचा त्रास असतो, तर ही भाजी खाल्ल्यामुळे, या भाजीची पानं तुम्ही खाल्ल्यामुळे जे जंतू असतात पोटातले, ते पोटातले जंतू निघून जातात आणि पुन्हा तुम्हाला जंतूचा त्रास देखील होत नाही. तसेच कोणाला कुपोषणाचा जर त्रास असेल तर ही भाजी खाल्ल्यानंतर छान अशी भूकसुद्धा लागायला सुरुवात होते. तसेच डोळ्याची जी नजर असते आपली ती तीक्ष्ण व्हायला नजर होते. कोणाला चष्मा जर लागला असेल तर त्यांनी ही भाजी नक्की खावी, कारण ही जी भाजी असते मित्रांनो ती बारमाही भाजी आहे. तिचं झाड असतं शेवग्याच्या शेंगांचं, तर त्याची पानं तुम्ही काढून नक्की खाऊ शकता. तसे शेवग्याच्या शेंगा देखील तुम्ही खाऊ शकता. तसेच मित्रांनो, जे दूध असतं दुधापेक्षा 4 पटीने या भाजीमध्ये कॅल्शियम असतं. असे औषधी गुणधर्म सांगायला गेलो तर भरपूर कमीच आहेत मित्रांनो. मी आणखीन एक या भाजीची रेसिपी बनवणार आहे, जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं. तर त्या भाजीमध्ये सुद्धा मी तुम्हाला काही गुणधर्म याचे नक्की सांगेन. आणि आपली दुसरी जी रेसिपी होणार आहे ना या भाजीची, ती फारच अप्रतिम होणार आहे. तर ती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. ती भाजीसुद्धा मी तुम्हाला लवकरच टाकेन आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आपण या भाजीमध्ये अर्धा पेला पाणीसुद्धा टाकून घेतलं आहे, जेणेकरून ही भाजी आतल्या छानपैकी मुरेल. ही भाजी आपण सुद्धा ढवळूनसुद्धा घेतलेली आहे चांगली. त्याच्यावरती आपण आता झाकण ठेवून देऊयात 5 मिनटासाठी. झाकण थोडं जास्त वेळ ठेवावं लागतं आपल्याला, कारण हिची या भाजीची जी पानं असतात ती एकदम राठ पानं असतात, ती त्यांना शिजायला थोडंसं टाईम लागतो म्हणून. तर मित्रांनो, आता आपण या भाजीवरचं 5 मिनिटांनी झाकण काढून पाहतोय. तर आपली जी भाजी आहे ती छानपैकी शिजलेली आहे. त्या भाजीचा जो कलर चेंज झाला आहे त्याच्यावरून आपल्याला कळेल की ही भाजी शिजली आहे. तर साधारण असाच कलर व्हायला पाहिजे. तुम्ही सुद्धा भाजी बनवताना लक्षात ठेवा. आता या भाजीला आपण एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. तर आपल्या या भाजीवरती आता आपण छानपैकी जे खोबरं आपण किसून घेतलं होतं ते खोबरं टाकून घेऊयात. आता ही भाजी मस्तपैकी ढवळून घेऊयात. फारच सिंपल, साधी सोपी अशी भाजी आहे मित्रांनो. लगेचच आपली भाजी तयारसुद्धा झाली आहे. साधारण 20 मिनिटाच्या आतच आपली भाजी पूर्णपणे बनवून रेडी आहे. तर आता आपण या भाजीचा जो गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आहे आणि ही भाजी सर्व करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही शेगलाची भाजी तयार झालेली आहे. या भाजीला आपण शेवग्याची भाजी म्हणून सुद्धा ओळखतो. कोकणामध्ये या भाजीला शेगलाची भाजी असं म्हणतात, शहरी भागामध्ये याला शेवगा भाजी असं म्हणतात. तर अशी ही चविष्ट औषधाने परिपूर्ण अशी शेगलाची भाजी आपण आज बनवली आहे. त्याच्यामध्ये आपण खोबरं टाकल्यामुळे या भाजीची जी चव आहे ती फारच अप्रतिम झालेली आहे. आणि आजची ही जी भाजी आहे ती छान अशी गोडूस भाजी होती, त्यामुळे आपल्याला तिला उकळून घ्यावं नाही लागलं. जरी भाजी जून झालेली असेल तर या भाजीची जी चव असते ती तुरट असते मित्रांनो, त्यामुळे तिला पाण्यामध्ये पिळून काढावं लागतं. तर छान आपली भाजी आजची झालेली आहे. तर आता ही भाजी आपण सर्व करून घेणार आहोत. त्यासाठी आम्ही आता हा नैवेद्य देवाला अर्पण करणार आहोत. तर आज आम्ही या आंबोळ्या बनवल्या होत्या आणि सोबत वाटाण्याची आमटी देखील बनवली होती. काळ्या वाटाण्याची आमटी आहे ती. तर सोबत आपण शेगलाची भाजी आज खाणार आहोत आणि देवाला नैवेद्य दाखवणार आहोत. तर मित्रांनो, आता गोकुळ अष्टमीसुद्धा काही दिवसांवरच आलेली आहे. तर अशा प्रकारचा तुम्ही कृष्णाला आपला नैवेद्य गोकुळाष्टमीच्या दिवशी नक्की दाखवू शकता. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली मित्रांनो हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की बनवा. आणखीन या भाजीविषयी मी काय बोलणार, पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.